What do you feel about the first निवासी शिबिर? विलेपार्ले मुंबईच्या सत्व होलिस्टिक स्टुडिओमध्ये पहिलं 7 दिवसाचं निवासी शिबिर घडवताना अतिशय समाधान होत आहे. गेली अनेक वर्षांचा हा उपक्रम मनात होता. 2 दिवसाची शिबिरं, निवासी शिबिरं आत्तापर्यंत आपल्या स्टुडिओमध्ये झालेली आहेत. परंतु 7 दिवसाचं निवासी शिबिर हा एक मोठा शिवधनुष्य उचलण्याचा भाग असतो. पण तो होतोय याच्याबद्दल आनंद व्यक्त करते. तुमच्या सगळ्यांच्या विशेषची गरज आहे. नमस्कार. संकल्प ध्यान. दीर्घ श्वसन घेऊन आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये येत्या महिन्याभरात 1-2 महिन्यामध्ये काय बदल अपेक्षित आहे तो पाहायचा आहे. मनात मध्ये एक स्टेज आहे तुमच्या, त्या स्टेजवरती तो प्रसंग घडतोय असं बघायचंय. त्याला लागलं नाही पाहिजे. मला नकोय. यू कॅन क्राय, यू कॅन शाउट. उद्गार देऊ शकता. एखादी गोष्ट आठवली तर ती बाहेर काढून टाका. मनात दाबायचं नाहीये काहीच. आज आपल्याला नकोय सगळं. इथे कोणी बघणार नाही आपल्याला. नो विटनेस.
अजून काय करू शकतो आपण? कन्सिस्टन्सी ऑफ व्हॉट आपण विचार करायचा आहे असं तुम्हाला वाटतंय, असं विचारायचंय. काय बघूया पर्टिक्युलरली? छातीचा भाग, पाठीचा भाग, खांद्याचा भाग. दोन्ही दोन्ही हाताने टाकतोय. My health is in my control. आकाश तत्वासाठी आपण आभार मानायचे. आकाश आपल्यासाठी जे काही करतं Therapist training, hip hip, hooray! Hip hip, hooray! Hip hip, hooray! It is an offering that enables each one of us to become our own alchemist, that empowers us to transform long-cherished desires into reality. Sadhguru offers this with the intention that once these desires are fulfilled, we will turn towards the larger goal of our ultimate well-being. Chit Shakti meditation for peace.
मी तुमच्या सन्मानार्थ आनंदाने जगत आहे. मी तुमच्या सन्मानार्थ आनंदाने जगत आहे. Actually, it is drawn by a friend of mine. ती ईशामध्ये फुल टाइम व्हॉलेंटियर आहे. तिकडेच राहते ती, तिकडेच शी हॅज फाउंड अ पार्टनर. ते दोघंही ईशा मेडिटेटर्स आहेत. ही इज अ टीचर इन ईशा आणि रुद्रेश इज इन टू इलस्ट्रेशन्स आणि दोघंही पूर्णपणे समर्पित आहेत. सो जेव्हा ती सद्गुरूंना काढते ना तेव्हा तिला काहीतरी एक मॅजिक आहे. खूप छान खरंच खूप सुंदर. खूप सुंदर. फक्त ते आउटलाईन्स आहेत बट स्टील इट इज सो पीसफुल आणि एकदम असं ती नदी केवढी soothing आहे. नदी केवढी ब्युटिफुली काढली आहे. तुम्ही थोडंसं आपल्या 7 दिवसाच्या नक्की सांग. तुम्ही 7 दिवसाच्या शिबिरामध्ये जर स्पॉन्टेनियस प्रतिक्रिया देऊ शकलात तर मी शूट करते आहे. बोलू शकता. नावही सांगा. मी ममता पागे. मी ॲक्च्युली ह्या PLRच्या ज्या थेरपिस्ट ट्रेनिंगला आले रेसिडेन्शियल ते 7 दिवसामध्ये खूप छान एक्सपिरियन्स होता. अँड इन जस्ट वन सेंटेन्स आय विल कन्क्लूड की डिवाइन एक्सपिरियन्स होता. दोज 7 days वेर ॲक्च्युअल रेनबो डेज फॉर मी. थँक्यू ममता. थँक्स फॉर गिविंग दिस अपॉर्च्युनिटी टू सत्व होलिस्टिक स्टुडिओ. थँक्यू. नमस्कार. स्टे कनेक्टेड. नमस्कार, मी अश्विनी वैद्य. संगीताताईकडे मी हे 7 दिवसाचं फास्ट लाईफ रिग्रेशन थेरपिस्ट शिबिर जे केलं ह्याच्यातले जे माझे अनुभव आहेत हे मी शब्दात नाही सांगू शकत. खूप आभार अश्विनी. तन मन धनाने हे तू मनापासून केल्याबद्दल तुझे खूप आभार. म्हणजे हे एक्सपिरियन्स करण्यासारखंच आहे. हे नाही कोणी तुम्हाला सांगू शकत की आम्ही काय एक्सपिरियन्स केलं तिथे. थँक्यू. थँक्यू सो मच. गॉड ब्लेस यू. माझं नाव अथर्व साखळकर आहे. हे जे आम्ही 7 दिवसाचं शिबिर जे अटेंड केलं संगीता मावशीने केलेलं ते खूप मस्त एकदम छान होतं. आणि त्याने आतमध्ये ज्या प्रॉब्लेम्स आपण धरून ठेवतो काय करतो ते सगळं आपण त्याला ओव्हरकम करतो. आणि म्हणजे आपल्या पास्टमध्ये जे पण काही प्रॉब्लेम असतात ते सगळे हे होतात. आणि खूप बरं वाटतं नंतर. खूप एकदम असं रिलॅक्स वाटतं. असं बॅड एनर्जीज रिलीज झाल्यासारखे वाटतात. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. आणि ह्या सगळ्या शिबिराच्या मॅनेजमेंट किंवा निर्माते पदामध्ये जे मला पूर्णपणे माझ्या मोठ्या मुलांनी मदत केली आहे त्याचेही मी छोटंसं एक फीडबॅक घेणारच आहे. बोला निहार. आय एम जस्ट हॅपी की ही जागा आणि त्याच्यामध्ये तुझी एनर्जी एवढ्या इम्पॉर्टंट कामाला लागते. वेअर इन वी आर ट्राईंग टू सी हाऊ टू heal people, how to make it easier for them. And I don't think there is anything bigger than that. So all the very best. खूप खूप आभार सगळ्यांचे. खूप आभार. 2, 3, go. Therapist training 7 days residential course. Hippie hooray! Hippie hooray! Hippie hooray! Hippie hooray! Hippie hooray! Hippie hooray! Thank you so much. थँक्यू. Thank you.